छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातील बांधलेले गडकिल्ले म्हणजे तमाम मराठी जनतेचा स्वाभिमान आहे. गडकिल्ले बांधणीबाबतचा महाराजांचा दृष्टिकोन, बांधणीचे कौशल्य आजच्या पिढीला कळावे यासाठी मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या वतीने गडकिल्ल्यांची प्रतिकृती स्पर्धा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दिवाळीमध्ये झाली होती. दीपावली निमित्त दरवर्षी गडकिल्ल्यांची प्रतिकृती बनवण्याच्या स्पर्धेचे आयोजन केले जाते. यावेळी कल्याण पूर्वेतील मोठ्या प्रमाणात समूहातील तरुणांनी उत्स्फूर्तपणे स्पर्धेत भाग घेतला होता. सुमारे 1000 जास्त तरुण तरुणी या स्पर्धेत सहभागी झाले होते. आपापल्या घराशेजारी इमारतीखाली महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गडकिल्ल्यांची प्रतिकृती बनवली होती. दुर्गा अभ्यासकांनी त्यांचे परीक्षण केले. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या सर्वे सेवा आणि शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या उपस्थितीत करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक 15,000, द्वितीय पारितोषिक 10,000 तर तृतीय पारितोषिक 5,000 सन्मानचिन्ह यासोबत प्रत्येक स्पर्धकास आकर्षक पारितोषिक व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा आपल्या कल्याण शहराला त्यांचे पावन स्पर्श झालेले आहे. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचा या कल्याण शहराला एक वारसा आहे. आज आपण बघितलं तर दुर्गाडे किल्ला हा शिवाजी महाराजांच्या माध्यमातून उभारलेला आहे. त्याचप्रमाणे पहिली आरमार आपल्या कल्याण खाडीजवळ उभारलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या कल्याण शहरामध्ये भिवंडीलगत दारू गोळे हत्यारांचे कारखाने या ठिकाणी उभारलेले होते. त्यामुळे हा सगळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या कल्याण शहराला एक ऐतिहासिक एक आगळं वेगळं स्थान आहे. त्यामुळेच आपण कल्याण शहरामध्ये किल्ले स्पर्धेचं आयोजन करतो आहे, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले उभारल्यानंतर या ठिकाणी इतिहास जपला जाईल आणि शिवाजी महाराजांचे विचार हे तरुण मुलांमध्ये रुचतील यासाठी आपण किल्ले स्पर्धेचे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण आयोजन केलं आणि आज त्या स्पर्धेचे या ठिकाणी बक्षीस वितरण.